नमस्कार, रेशूज ॲक्टिव्हिटीज में तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला दाखवणार आहे तांदळाचं मोकळ। चला तर मग आपण पाहूया तांदळाचं मोकळ बनवायला लागणारं साहित्य। आज हनुमान जयंती असल्या कारणाने थोडंसं गोडाचं प्रोग्राम होऊया म्हणून मी आज ते मोकळ बनवायचं ठरवलं। तर तुम्हाला मी दाखवते मोकळ कसं बनवायचं ते। इथे मी गुळाची पावडर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतले, वेलची घेतली आहे, साजूक तूप घेतले जो आपण घरी बनवलेला असतो तो, मोकळ बनवण्यासाठी लागणारं पाणी आणि हे तांदूळ घेतलेले आहेत आपले। हे तांदूळ मी अगोदर चांगले त्यांना दोनदा मी स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत। ते आता आपल्याला तव्यावरती त्याला भाजून त्याची पावडर बनवायची रव्यासारखी। आणि इथे मी ओला नारळ खिसून घेतलेला आहे पूर्ण अख्खा। चला आता मग तांदूळ भाजूया। तांदूळ मी एकदम खरपूस भाजून घेणार आहे, ब्राउनिश कलर येईपर्यंत। जसं कुरमुरेचं पीठ बनवताना आपण ते करतो ना भाजणी तांदळाची, सेम तशीच भाजणी करायची। हाय फ्लेमवरती मी तांदूळ भाजून घेते। छान ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया त्यांना। ब्राऊन होत आले। बऱ्यापैकी आपले तांदूळ ब्राऊन झालेले आहेत भाजून। थोडेसे मी आणखीन भाजून घेते त्यांना, त्याने खरपूसपणा येईल त्या मोकळ बनवण्यासाठी। सारखं वर खाली करतच राहायला हवंय, नाही तर खाली जळून जातील, करपतील, काळे पडतील मग तांदूळ। म्हणून सारखं आपला काळीचा आहे तो फिरवतच राहावं लागतं त्याच्यामध्ये। आपले तांदूळ भाजून झालेले आहेत। तांदूळ आपले काही मस्तपैकी भाजून झालेले आहेत। आता मी याला मिक्सरमध्ये रव्यासारखं पेस्ट बनवून घेते। जसा रवा असतो ना बारीक, तसं आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे। चला आता आपण तांदळाची पेस्ट करूया। चला आपण मोकळ बनवूया। मी ते मीडियम फ्लेमवरती मी टोप ठेवलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालते, आपल्याला गूळ वितळवायचं आहे म्हणून। पाणी थोडंसं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी गूळ घालते। ते आपला गूळ वितळला आहे चांगलं छान। त्याच्यामध्ये मी आता जो साजूक तूप होता आपला तो घालत आहे। साजूक तूप घालत आहे मी। तूप घालून घेतलं आहे। त्यानंतर मी खवणलेला जो खोबरा होता तो घालते याच्यामध्ये। आता मी तांदळाचं पेस्ट बनवली होती, भाजलेली तांदळाची, ते आता मी याच्यामध्ये घालत आहे।
सर्वांमध्ये ते एकजीव करून घेऊया. पूर्ण मिक्स करायचं त्याच्यामध्ये. तर पाणी घालत आहे मी. जसं आपण भात शिजवतो ना तसं. आता मी वेलची घालत आहे. वेलची घालत आहे मी याच्यामध्ये. मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं सर्व. आता मी ड्रायफ्रूट्स घालत आहे. मी ड्रायफ्रूट्स अख्खेच ठेवले आहेत. मी अख्खेच घालत आहे. सर्व एकजीव करून घेऊया. मध्ये मध्ये असं कालता त्यामध्ये घालतच हलवतच राहायचं त्यांना, नाही तर खाली लागेल. आता हे आटण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण घालत आहे. 15 मिनिटं त्याला आपण भात जसा शिजवतो तसा शिजवून घेऊया. ते मी झाकण ठेवत आहे. त्याला भातासारखं आपण शिजवून घेऊया. 10 मिनिटांनी बघूया आपलं शिजलं आहे का. मग एकदा पलिता मारून घेऊ परत. चला पाहूया आपण थोडं चला पाहूया झालंय का आपलं तयार. बऱ्यापैकी सुकवत चालला. पूर्ण त्यातलं पाणी आटवून जायचं. जसं आपण लापशी बनवतो ना सेम तसं सर बनवायचं. पण यातलं पूर्ण पाणी आटवायचं. आणखी थोडं घट्ट होऊ द्या. चला बघूया पूर्ण सुकला आहे का. हो पूर्ण सुकला आहे. पूर्ण एकदम सुकं झालं आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण याला गॅस मी बंद करते आणि व्यवस्थित त्याला एकदम क्लीन करून देऊया टोपामध्येच. आता आपला मोकळ रेडी झालेला आहे. पूर्ण सेट केला मी त्याला आपल्या टोपामध्ये. आता त्याच्या मी इथे वड्या पाडत आहे. छान असा खरपूस मोकळ तयार झाला आपला. वेलचीचाही खूप सुंदर सुगंध सुटला आहे. तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा. मी एका प्लेटमध्ये काढते. तर मी प्लेटमध्ये मोकळ काढून घेतलेला आहे. चला तुम्हाला मी दाखवते. तर आपला हा मोकळ रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही घरी करून पहा. माझी ही रेसिपी मोकळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.